ही बघा, मी आता तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते। याची लेअर बघा किती छान आलेली आहे। अशी सोनेरी रंगावरच आपल्याला तळून घ्यायची आहे। वाव, काय क्रिस्पी आणि मस्त झालेली आहे बघा। इथे मी 2 वाटी मैदा घेत आहे। एकाच वाटीने 2 वाटी घेत आहे मैदा। आज मी तुम्हाला लेअरवाली करंजी कशी करायची ते दाखवणार आहे। त्याला तुम्ही पुडाची करंजी बोलू शकता किंवा लेअरवाली करंजी। खारीसारखी खुसखुशीत ही करंजी लागते, चवीला फार छान लागते। थोडासा करायला वेळ लागतो याला, पण खूप छान लागते। ही दुसरी वाटी मी मैदा घेतला आहे। याच्यामध्ये चवीला मी अर्धा चमचा मीठ टाकला आहे। मीठ टाकलं की मिक्स करून घ्यायचं आहे। मी 2 टेबलस्पून तूप घेतला आहे। हे तूप गॅसवर आपल्याला फक्त वितळवून घ्यायचं आहे, खूप कडक गरम करायचं नाही। हे बघा, तूप मी हलकं गरम करून घेतलेलं आहे। हे जास्त कडक गरम करायचं नाही, हे घरगुती तूप आहे। हे तूप जे आहे ते पिठामध्ये घालायचं आहे। तूप पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तूप मिक्स केल्यावर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपण घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे। जसं आपण पुरीला घट्ट पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ घट्ट मळून घ्यायचे आहे। हे बघा, मला अगदी अर्ध्या ग्लासापेक्षाही कमी पाणी लागलेलं आहे आणि मी हे पीठ मळून घेतलं आहे। आता याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाहीये, तर मळूनच हे पीठ मी घट्ट असं मळून घेणार आहे। माझं पीठ मळून झालं आहे आणि बघा, असं दाबल्यावर पीठ जास्त असं खड्डाही पडत नाही आणि जोर लावून दाबावं लागतं, म्हणजे आपलं पीठ असं घट्ट मळून घ्यायचं आहे। आता हे घट्ट मळलेलं पीठ आपण 15 मिनिटं ठेवायचं आहे मुरायला। मी 2 टेबलस्पून तूप घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालून आपण साठा तयार करून घ्यायचा आहे। ह्या तुपामध्ये सर्व 3 टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घालून चांगली मऊ स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे। ही पेस्ट चांगली फेटून घ्यायची आहे आणि स्मूथ करायची आहे। याच्यामध्ये गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाही। आपलं पीठ मळून देखील 15 मिनिटं झालेली आहेत। आता मी परत एकदा हे पीठ मळून घेत आहे आणि याचे उंडे करून घेणार आहे। तुमच्याकडे जर पोळी लाटण्यासाठी मोठा सरफेस असेल तर तुम्ही मोठे उंडे करा आणि मोठी पोळी करा, परंतु मी पोळपाटाच्या साईजच्या पोळ्या करणार आहे, म्हणून मी उंडे इथे जास्त करून घेणार आहे। माझे 6 उंडे तयार झाले आहेत। तुम्हाला जितक्या लेअरच्या पाहिजे असतील त्याप्रमाणे 3, 4, 5 असं उंडेची चपाती करून लेअरवाली करंजी करू शकता। पोळी लाटताना उंडा पिठामध्ये घोळून घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे। तुमच्याकडे जर मोठा सरफेस असेल तर तुम्ही मोठी पोळी लाटून घेऊ शकता मोठा उंडा करून, परंतु मी सर्व पोळ्या ह्या पोळपाटाच्या साईजच्या करून घेणार आहे। चपाती बनवून झाली की असे एक ताटामध्ये सर्व अशा पोळ्या सगळ्या आपण ठेवून द्यायच्या आहेत। माझ्या सर्व पोळ्या लाटून झालेल्या आहेत। आता या पोळीला मी सर्व बाजूनी साठा लावून घेणार आहे। पातळ लेअर द्यायची आहे साठ्याची। पूर्ण पोळीला असं साठा लावून घ्यायचा आहे। साठा लावलेल्या पोळीवर दुसरी पोळी बरोबर त्याच्यावर लावून घ्यायची आहे आणि त्या पोळीला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे। अशा सर्व पोळ्यांना एकावर एक पोळी ठेवून साठा लावून घ्यायचा आहे। तुम्ही 3 पोळ्यांचा किंवा 4 पोळ्यांचा, 2 पोळ्यांचा जसं तुम्हाला रोल करायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही साठा लावून पोळीचा रोल बनवून घेऊ शकता। आता ही माझी 6वी जी पोळी आहे, ही शेवटची पोळी आहे। ही मी साठा लावलेल्या पोळीवर ठेवून त्याच्यावर एकदा हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे। ही जी शेवटची पोळी आहे, लाटणं फिरवून झालं की सुद्धा सर्व बाजूनी व्यवस्थित पातळ लेअर साठ्याचा लावून सर्व बाजूनी साठा लावून घ्यायचा आहे।
पोळीला साठा लावून झाला की ह्याचा आपल्याला घट्ट रोल बनवून घ्यायचा आहे. असा सर्व पोळ्या अशा एकत्र करून त्याचा गोल टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. असा टाईट रोल बनवला की तो आपल्याला हलक्या हाताने दाबून त्याचा लांब रोल करून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित एका साईडचा असा दाबून लांब रोल करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या लाट्या कापून घ्यायच्या आहेत. हा बघा मी किती मोठा असा रोल बनवून घेतला आहे. आता सुरीने ही पुढची बाजू कापून ठेवायची आहे बाजूला. त्याची तुम्ही शंकरपाळी करून किंवा पुरे करून तळून खाऊ शकता. त्याच्यानंतर 1 ते 1.25 इंचाची आपल्याला लाटी कापून घ्यायची आहे. अशा सर्व लाट्या आपण कापून ठेवायच्या आहेत आणि त्या ओल्या फडक्याने झाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या सुकणार नाहीत. माझा आधीचा जो करंजीचा व्हिडिओ आहे चॅनलला टाकलेला, त्याच्यामध्ये करंजीचं सारण कसे करायचे ते मी दाखवलेले आहे. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन आधीची रेसिपी पाहू शकता, म्हणजे करंजीचे सारण कसे करायचे हे तुम्हाला कळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता ही जी लाटी आहे ही लाटी अशी ठेवून त्या लाटीच्या बरोबर मध्यभागी बोटाने असे दाबायचे आहे. त्याच्यानंतर लाटी आडवी करून ती थोडीशी दाबायची आहे लाटण्याने आणि हलक्या हाताने ती उभी लाटायची आहे. त्याच्यानंतर जी लेयर आहे ती लेयरची बाजू जाड ठेवायची आहे आणि मधला जो भाग आहे तोच आपल्याला लाटून पातळ करायचा आहे आणि लेयरला अगदी हलक्या हातानेच आपण लाटून घ्यायचा आहे. ती बाजू जाडच ठेवायची आहे. खूप लाटून ती दाबून टाकायची नाही. फक्त मधली जी आपली प्लेन जागा होती तीच लाटून आपण पातळ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता असे लेयर दिसतात, ते बाहेरच्या बाजूने येतील. आणि पुरीची जी प्लेन बाजू आहे त्या बाजूमध्ये आपण आपले सारण भरून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सारण कमी जास्त भरू शकता. सारण भरल्यानंतर जर बाजूनी सारण पसरले तर अशा वेळेस ते हाताने आतमध्ये सारता येत नाही आणि सारण जर पुरीला सर्व बाजूला लागले तर ती पुरी सुद्धा व्यवस्थित पॅक करता येत नाही. म्हणून असा सुक्या ब्रशनी सर्व सारण व्यवस्थित आतमध्ये गोळा करावे. नंतर बाजूनी त्याला चारी बाजूनी पाणी लावावे. असं पुरीला पाणी लावून घेतलं की दोन्ही ज्या कडा आहेत करंजीच्या त्या अशा एकमेकाला चिटकवून सर्व बाजूनी जिथे लेयर आहे तिथे न दाबता अगदी सारणाला चिटकून सर्व बाजूनी प्रेस करायचे आहे. जिथे लेयर आहे तिथे अजिबात दाबायचे नाही, तर सारणाच्या बाजूनी दाबून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कसे करंजी करत आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित करंजी ही आपण प्रेस करून घ्यायची आहे. आणि ही करंजी एका ताटामध्ये ठेवून करंजीला ओल्या फडक्याने झाकून ठेवायची आहे, नाहीतर करंजीला हवा लागली तर ती सुकेल, तिला चिरा जातील आणि तेलामध्ये गेल्यानंतर ती फुटू शकते. त्यामुळे तिला करंज्यांना नेहमी ओल्या फडक्याने झाकून ठेवायचे आहे. मी अशा 5-6 करंज्या करून घेतलेल्या आहेत. आता मी हा तळून घेणार आहे. मी स्लो गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल हे स्लो गॅसवरच गरम करायचं आहे आणि करंजी ही स्लो गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. असा तेलात पिठाचा गोळा टाकल्यावर वरती लगेच आला की मग समजायचं की आपलं तेल तापलं आहे.
कढईमध्ये जेवढं तेल असेल तेवढ्याच करंज्या टाकायच्या आहेत. जास्त करंजी एका वेळेस टाकायची नाही. 1 किंवा 2च करंजी तुम्ही तेलामध्ये सोडा. करंजी तेलात टाकल्या लगेच ती पलटी करायची नाही, तर तिच्यावर उलटाण्याने असं तेल उडवायचं आहे. म्हणजे करंजी आहे ती छान फुगेल आणि त्याला छान पदर सुटतील. तुम्ही बघू शकता करंजीला किती छान पदर सुटले आहेत. तुम्ही बघू शकता करंजीला कसे छान पदर सुटलेले आहेत. आता एका बाजूने थोडीशी कडक झाली की तिला पलटी करून घ्यायची आहे. करंजी पूर्णपणे स्लो गॅसवरच फ्राय करून घ्यायची आहे आणि सतत त्याच्यावर असं तेल टाकत राहायचं आहे, म्हणजे त्याला छान पदर येतील. ही करंजी जरा वेगळ्या प्रकारची आहे. आधीच्या करंजीला संपूर्ण करंजीवर लेअर असायचे, परंतु ही जी करंजी आहे तिला फक्त बॉर्डरलाच तुम्हाला लेअर दिसतील, बाकी मधल्या ठिकाणी जास्त लेअर दिसणार नाहीत. करंजी पांढरी काढायची नाही, चांगला त्याला गोल्डन कलर आला की मग काढायची आहे, म्हणजे ती चांगली खुसखुशीत होईल. जिथे करंजी कच्ची वाटेल तिथे असं उलटाण्याने त्याच्यावर तेल सोडायचं आहे. आता करंजीला चांगला सोनेरी रंग आला आहे. मी ही काढून घेत आहे. करंजी काढल्यानंतर थोडंसं तेल नितळून द्यायचं आहे. तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये पण नितळायला ठेवू शकता, कारण जे लेअर आहेत करंजीचे त्याच्यामध्ये तेल राहू शकतं. त्याच्यामुळे असं तेल तुम्ही नितळून घ्या, नाहीतर करंजी ऑइली लागू शकते. आता मी या करंज्या काढून घेत आहे. मी ह्याच पद्धतीने सर्व करंज्या फ्राय करून घेणार आहे. करंज्या